या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कर्नाटक येथून सिमेंट घेऊन येणारा ट्रक करूळ घाटात सुमारे 400 फूट दरीत कोसळला। यात कर्नाटक विजापूर येथील बापलेक 59 वर्ष राजू प्रेमसिंग राजपूत आणि 20 वर्ष राहुल राजू राजपूत यांचा मृत्यू झालाय। वैभववाडीत पावसाची दमदार हजेरी लागली। करूळघाट परिसर आणि भुईबावडा परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळला। कुडाळ एसटी स्टँड परिसरातील हॉटेल समोरील एका टपरीच्या आडोशाला बेकायदेशीरपणे मटका जुगार चालवणाऱ्या अड्ड्यावर कुडाळ पोलिसांनी छापा टाकला। या कारवाईत पोलिसांनी जुगाराचं साहित्य आणि रोख रकमेसह एका संशयिताला ताब्यात घेतलाय। पालकमंत्री हे केसरकरांपेक्षाही खोटारडे आहेत। नगरपालिका आमच्या ताब्यात द्या, जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांमधील डॉक्टरांची रक्तपदक तात्काळ भरू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं। मात्र जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेच्या सुधारणेबाबत अद्याप कोणती ठोस पावलं उचलली गेली नाहीत अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे। तळकोकणात 2 दिवस वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस पडत असताना सावंतवाडी शहरात तालुक्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली। यामुळे नागरिकांची धांदल उडाली। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या नव्या इमारतीत लावण्यात आलेल्या नव्या लिफ्टचं लोकार्पण माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं। या प्रसंगी सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले उपस्थित होत्या। दोडामार्ग तालुक्यात गुरुवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी बरसला, परिणामी वीज पुरवठा खंडित झाला। सावंतवाडीच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी आपला रजा कालावधी संपवण्यापूर्वी 1 महिना आधीच पदभार स्वीकारलाय। वैद्यकीय अधीक्षकांनी त्यांच्या रुग्णालयातील समस्यांकडे लक्ष वेधलं। अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ सिंधुदुर्गच्या शिष्टमंडळानं जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांची समक्ष भेट घेऊन सन 2007, 8, 2009 या कालावधीत जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी केली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग अंतर्गत कार्यरत प्राथमिक सेवा सहकारी संस्थांच्या संगणकीकरण प्रक्रियेत उल्लेखनीय यश संपादन करण्यात आलं असून सहकार क्षेत्रात डिजिटल परिवर्तनाचा आदर्श निर्माण झालाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 227 पैकी 214 प्राथमिक संस्था संगणकीकरणाच्या पहिल्या टप्प्यात पूर्ण झाल्या। व्यावसायिक सिलेंडरच्या दरात एकाच वेळी तब्बल 195 रुपयांची वाढ झाल्यानं कुडाळमधील हॉटेल व्यावसायिक मोठ्या संकटात सापडले। परदेशी असलेल्या पतीच्या मैत्रीचा फायदा घेत त्याच्या पत्नीला शासकीय कामाच्या निमित्तानं बाहेर बोलावून शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी अटकेत असलेल्या मुबारक शहाबुद्दीन साटविलकर याला अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही.एस. देशमुख यांनी 50,000 रुपयांच्या सशर्त जात मुचलक्याच्या जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले। कुडाळ एमआयडीसी परिसरातील वरची कुंभारवाडी इथं गांजा विक्रीसाठी आलेल्या एका 23 वर्षीय तरुणाला कुडाळ पोलिसांनी रंगेहात पकडल्यानंतर गुरुवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं। न्यायालयानं या प्रकरणातील संशयित आरोपीला 6 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे। खासदार नारायण राणेंच्या 10 एप्रिलला होत असलेल्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात संसद कोकण समृद्धी महोत्सव 2026 उत्साहात साजरा करण्यात येणार आहे। सावंतवाडी येथील उपवनसंरक्षक यांच्या कार्यालयाच्या परिसरात झालेली वृक्षतोड ही खरंच आश्चर्याची बाब आहे अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी दिली आहे। हे वनरक्षक आहेत की भक्षक असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय। हनुमान जयंतीनिमित्त कणकवली शहरातील बाळ गोपाळ हनुमान मंदिरातील गाभाऱ्यात कोकणातील सीझनमध्ये उपलब्ध असलेल्या विविध फळांच्या आकर्षक आरासीत हनुमानाची मूर्ती सजवण्यात आली होती, तर छतावर लावण्यात आलेल्या कृत्रिम गदेनं भाविकांचं लक्ष वेधून घेतलं। सावंतवाडी सपनीसवाडा येथील 110 वर्ष पूर्ण झालेल्या श्री एकमुखी दत्त मंदिर आणि वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी पादुका मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला। सावंतवाडी शहरासह तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात पार पडली। ठिकठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। मारुतीचं रूप धारण केलेल्या मुलानं शहरातील विविध मंदिरात जात भाविकांना आशीर्वाद दिलाय। कुडाळ शहर आणि मुख्य बाजारपेठ मार्गावर सध्या मोठमोठ्या बॅनर आणि होर्डिंगचा सुळसुळाट झालाय। हे बॅनर आता वाहन चालकांसाठी मोठा अडथळा ठरू लागलाय।
अवकाळी पावसामुळे वायरी मुख्य रस्त्यावर असलेल्या रिंगीच्या झाडांवरील फळं मोठ्या प्रमाणात खाली पडल्यानं रस्ता निसरडा झालाय। पालिकेच्या आरोग्य सभापती पूनम चव्हाण यांनी तात्काळ पुढाकार घेत स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून संबंधित रस्त्याची त्वरित साफसफाई करण्यात आली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील उंच अशा टेकडीवर असलेल्या हनुमान मंदिरात हनुमान जयंती दिवशी 10,000 जोर बैठकांचा आगळावेगळा अभिषेक व्यायामातून हनुमान चरणी अर्पण करण्यात आला। यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये बजाज ऑटोतर्फे कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यात आले होते। या निवड प्रक्रियेत 47 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला। त्यापैकी 16 विद्यार्थ्यांची अंतिम निवड झाल्याची माहिती कंपनीमार्फत देण्यात आली। रील्स मालवणी ग्रुपच्या वतीनं 4 एप्रिलला मालवणी अवॉर्ड 2026 या भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय। कुडाळ येथील मराठा समाज हॉलच्या सभागृहात सायंकाळी 7 वाजता हा कार्यक्रम पार पडणार आहे। यंदा या सोहळ्याचं 4थं वर्ष आहे। वेंगुर्ले मारुती स्टॉप येथील 4 गदांच्या मंदिरात 100 विविध प्रकारच्या औषधी फळांची सजावट करण्यात आली। यात राम, सीता आणि हनुमान अशी फळं यांची सजावट लक्षवेधी ठरली। ध्येय एज्युकेशन फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित एज्युकेशन आयकॉन समिट 2026 या भव्य सोहळ्यात जिल्ह्यातील शिक्षकांचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरव करण्यात आला। पुणे येथील गदी माडगुळकर नाट्यगृह निगडी इथं उत्साहात पार पडला।